हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत भरलेलं वांग। त्याच्यासाठी मी ही वांगी घेतलेली आहेत। मी अशी पाण्यामधून वाफून घेतलेले, तसं चीर पाडलेले आहे। कोथिंबीर, आलं आणि लसणाची पेस्ट आणि हे मसाले घेतलेले आहेत मी। मीठ, गरम मसाला, हळद, धना पावडर, जिरे आणि लाल मसाला। हे खोबरं घेतलेलं आहे मी आणि बेसन, शेंगदाणे। हे पहिल्यांदा आपण मग थोडंसं भाजून घेऊया मंद गॅसवर। आता आपण हे सगळं भाजून घेऊया। गरम 2 मिनटं गरम होऊ दे तवा, मग आपण भाजून घेऊ। तवा तापलेला आहे। पहिले आपण शेंगदाणे भाजून घेऊ। एक एक भाजून घेऊया। शेंगदाणे झालेले आहेत। आता आपण बेसन भाजूया। हे भाजून घ्यायचं खरपूस, म्हणजे ते छान लागतं। आता स्टफिंग सगळं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चा पण लागत नाही बेसन भाजलं का। बेसन झालेलं आहे। आता आपण खोबरं भाजू। खोबरं आपलं झालेलं आहे। हे आता काढून घेऊया। गॅस बंद करा आणि आता आपण हे शेंगदाणे आणि खोबरं आहे, आपण ते मिक्सरला वाटून घेऊया। हे बघा, मी शेंगदाणे आणि खोबरं भाजून वाटून घेतलेलं आहे आता मिक्सरमध्ये। आणि हे बेसन आता आपण सगळे हे एकत्र करूया। बेसन, खोबरं, शेंगदाणे हे एकत्र करू असे। हे भाजल्यामुळे खूप छान लागतं, आतलं स्टफिंग खरपूस लागतं। आता आपण सगळे मसाले वगैरे टाकूया। हे मगाशी तुम्हाला दाखवले सगळे मसाले, हळद, जिरं, गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या। ही आलं लसूण पेस्ट आहे। आणि ही भरपूर सारी कोथिंबीर। आता हे सगळे एकत्र करा। आता थोडं पाणी घ्या, तुमच्या ह्याने थोडं थोडं घ्या। मिश्रण घट्टच पाहिजे आपल्याला स्टफिंग भरायला। हे बघा, पाणी घेतले मी ग्लासात। थोडं थोडं घ्या पाणी, पातळ करू नका बिलकुल पण। हे भाजल्यामुळे इतकं मस्त वास येतो, याचा सुगंध एकदम खूप छान होतं हे। आपण एकीकडे तवा गरम करायला लावूया। मी हाच तवा घेतलाय मगाशी, खोबरं आणि हे भाजलेला बेसन। आता आपण हे स्टफिंग भरून घेऊया वांग्यामध्ये। बघा, आपले स्टफिंग झालेलं आहे। एवढं घट्ट हवं आहे, हे पातळ बिलकुल नाही पाहिजे। आता आपण भरून घेऊया वांगी, स्टफिंग भरून घेऊया। तुम्ही तुमच्या आवडीने भरा, किती हवेत तशी। अशा सगळे साईडून भरून घ्या। पूर्ण खालपर्यंत असं दाबून
पूर्ण असं दाबून भरून घ्या. आणि असं थोडंसं वरून पण लावा, म्हणजे ते टेस्ट येते आणखीन छान. असे सगळे मी भरून घेते. हे बघा, मी 4 चमचे टाकलेलं आहे तेल. आता हे आपण असं ठेवूया. नंतर तुम्हाला वाटलं तर आपण वरून आणखीन थोडंसं तेल टाकू. असे ठेवून द्या. मी असं वरून पण लावलेला आहे मसाला. आता आपण त्याला बारीक गॅसवर मस्त शिजून घेऊया. असं वरून पण थोडं तेल टाकू, म्हणजे कसं चिकटणार नाही ते थोडं. आता त्याला आपण वाफेवर थोडं हे ठेवूया आणि बारीक गॅसवर शिजू द्या. आपण मध्ये मध्ये बघूया त्याला. हे बघा, आपलं आता उलटं करूया. हळूच उलटं करा. असे सर्व उलटे करून घेऊया. असं उलटं करून आता आपण शिजवूया त्याला. गॅस बारीकच ठेवा, नाही तर सगळं करपून जाईल. मंद गॅसवरच करायचं आहे. आता आपण बघूया. हे बघा, झालेले आहेत. गॅस बंद करून टाका आता. हे बघा, आपले भरलेलं वांग झालेलं आहे. किती छान दिसते. भाकरीबरोबर खूप छान लागेल, तांदळाच्या किंवा ज्वारीच्या. आता आपण ह्याला एक एक करून काढून घेऊया. हे बघा, आपले झालेले आहेत भरलेले वांगी. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटी पण वाजवायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.